बघणार आहोत इको. आता इको म्हणजे काय? समजा हे तुमचं सोर्स ऑफ अ साऊंड आहे आणि हे आहे एक ऑब्जेक्ट. तर हे जे सोर्स ऑफ अ साऊंड आहे हे ट्रॅव्हल होऊन एखाद्या ऑब्जेक्टला स्ट्राईक करून परत येतं आणि आपल्याला ते साऊंड पुन्हा ऐकायला येतं. सो त्याला आपण म्हणतो इको. सो व्हॉट इज इको? You must have visited an echo point at the hill station. If you shout loudly at such a point, you hear the same sound just after a little while. This sound is called as an echo. So तुम्ही कुठल्या हिल स्टेशनमध्ये इको पॉईंटला गेला असाल आणि तिथे तुम्ही खूप जोरात ओरडलात, तर काही वेळाने तुम्हाला तो आवाज पुन्हा ऐकायला येतो आणि त्यालाच आपण म्हणतो इको. An echo is the repetition of a original sound because of reflection by some surface. तर तिथे हिल स्टेशनला काय असतं, ते काही माउंटेन्स वगैरे काय असेल तर त्याला रिफ्लेक्ट होऊन साऊंड आपल्याकडे परत येतं. ऑल्दो द डायरेक्शन ऑफ अ साऊंड चेंजेस, द इको साऊंड्स द सेम ॲज द ओरिजिनल साऊंड. म्हणजे साऊंडची डिरेक्शन जरी बदलली असली तरी ते ओरिजिनल साऊंडसारखंच लागतं. डिरेक्शन का बदलू शकते? बरेचसे माउंटेन्स असतील तर रिफ्लेक्शन एका माउंटेनने दुसऱ्या माउंटेनवर, मग तिथून दुसरीकडे असे रिफ्लेक्ट होऊन साऊंड आपल्याकडे परत येतं. हाऊ इको फॉर्म्स, हे इको फॉर्म कसं होतं? सो द साऊंड वेव्स कॅन बाउन्स ऑफ स्मूथ हार्ड ऑब्जेक्ट्स इन अ सेम वे ॲज अ रबल बॉल बाउन्सेस ऑफ द ग्राउंड. इकोज इट कॅन बी हर्ड इन स्मॉल स्पेसेस विथ हार्ड वॉल्स लाईक वेल्स और वेअर देर आर लॉट ऑफ हार्ड सर्फेसेस अराउंड. म्हणजे जिथे सगळे हार्ड सर्फेसेस असतील, फॉर एक्झाम्पल तुम्ही एक एम्प्टी आणि क्लोज रूम घेतलं आणि तिथे काहीच फर्निचर नसलं, तिथे पण आपल्याला इको ऐकायला येतो. बट sounds are not always reflected. If they meet a soft surface such as cushion, they will absorb and will not bounce back. मीन्स असे काय काय सर्फेसेस असतात जे साऊंडला रिफ्लेक्ट नाही करत, त्याला आपण साऊंड ॲब्झॉर्बंट म्हणतो. एक्झाम्पल काय? कुशन्स, कर्टेन, सोफा, फर्निचर. सो हे सगळं साऊंड ॲब्झॉर्ब करतात. लेट्स थिंक. In order to be able to hear the original sound and its reflection distinctly at 22 degrees Celsius, what must be the minimum distance between the source and the reflecting surface? So, ओरिजिनल साऊंड आपल्याला क्लिअरली ऐकायला यावं परत, ह्यासाठी सोर्स आणि त्या रिफ्लेक्टिंग ऑब्जेक्ट ह्यामध्ये मिनिमम डिस्टन्स किती असला पाहिजे? सो ॲट 22 डिग्री सेल्सिअस द वेलॉसिटी ऑफ साऊंड इन एअर इज 344 मीटर्स पर सेकंड. हे आपल्याला माहिती आहे. आवर ब्रेन रिटेन्स अ साऊंड फॉर 0.1 सेकंड. दस फॉर अस टू बी एबल टू हिअर अ डिस्टिंक्ट इको, द साऊंड शुड टेक मोर दॅन 0.1 सेकंड आफ्टर स्टार्टिंग फ्रॉम द सोर्स टू गेट रिफ्लेक्टेड अँड कम बॅक टू अस. सो आपण कुठलंही साऊंड प्रोड्यूस करतो, फॉर एक्झाम्पल आपण बोलतो जरी, तरी ते साऊंड 0.1 सेकंडसाठी आपल्या ब्रेनमध्ये असतं. जर आपल्याला क्लिअर आणि डिस्टिंक्ट इको ऐकायचं असेल तर ते जे साऊंड आपण प्रोड्यूस करतो ते आपल्याकडून जाऊन रिफ्लेक्टर सरफेसला स्ट्राईक होऊन परत येईपर्यंतचा टाईम 0.1 सेकंड्सचा जास्त असलं पाहिजे. तरच आपल्याला कळेल की हां, हे इकोवालं साऊंड आहे, हे ते साऊंड नाही आहे जे मीच प्रोड्यूस केलं आहे, म्हणजे हे ते साऊंड आहे जे रिफ्लेक्टरला रिफ्लेक्ट होऊन आलेलं आहे. सो ते डिस्टिंक्ट व्हायसाठी आपल्याला 0.1 सेकंड्सपेक्षा जास्त टाईम घ्यायला पाहिजे ते रिफ्लेक्टरवरून रिफ्लेक्ट व्हायसाठी, तरच आपल्याला ते इको ऐकायला येईल क्लिअरली. अदरवाईज काय होईल? आपल्याला आपलाच आवाज ऐकायला येईल. डिटरमाइनिंग द मिनिमम डिस्टन्स बिटवीन द सोर्स अँड द रिफ्लेक्टिंग सर्फेस. सो आपल्याला माहिती आहे की डिस्टन्स इज इक्वल टू स्पीड इन टू टाईम, अँड आपण बघितलं की स्पीड काय होती 344 मीटर्स पर सेकंड अँड टाईम इज 0.1 सेकंड. सो टोटल डिस्टन्स किती आलं? 34.4 मीटर. आता ऑब्झर्वेशन्स काय? दस टू बी एबल टू हिअर अ डिस्टिंक्ट इको, the reflecting surface should be at a minimum distance of half of the above, that is 17.2 meter. कसं? हे जे आहे हे टोटल डिस्टन्स दिलं आहे. मीन्स समजा सोर्सने साऊंड प्रोड्यूस केला, साऊंड ट्रॅव्हल झालं, स्ट्राईक होऊन परत आलं. सो हे स्ट्राईक होऊन परत आलं हे पूर्ण डिस्टन्स दिलेलं आहे 34.4 मीटर. सो द सोर्स आणि त्या रिफ्लेक्टिंग सर्फेसमधलं डिस्टन्स किती असायला पाहिजे? ह्याचा हाफ होणार, दॅट इज 17.2 मीटर. As the velocity of sound it depends on the temperature of the air, this distance depends on the temperature as well. So हे जे आपण डिस्टन्स काढलं 17.2 मीटर हे 22 डिग्री सेल्सिअसवर काढलं, बट साऊंडची जी वेलॉसिटी आहे ती टेम्परेचरवरती सुद्धा डिपेंड करते.
त्यामुळे हे चेंज होऊ शकतं डिपेंडिंग ऑन द टेम्परेचर. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. टू हिअर अ इको डिस्टिंक्टली, will the distance from the source of sound to the reflecting surface be same at all temperatures? Explain your answer. So no, the distance from the source of a sound to the reflecting surface will not be the same at all temperatures. आपण लास्ट स्लाईडमध्येच बघितलं की टेम्परेचर जेव्हा 22 डिग्री सेल्सिअस होतं तेव्हा ते डिस्टन्स 17.2 मीटर्स होतं. So the velocity of sound is always directly proportional to the square root of a temperature, whereas the condition of echo is that the time interval between the original and the reflected sound should be more than 0.1 second. हे पण आपण बघितलं होतं लास्ट स्लाईडमध्ये. So if the temperature increases, the velocity of a sound increases and the reflected sound reaches in less than 0.1 second. सो आपल्याला माहिती आहे की व्हिलॉसिटी हे डायरेक्टली प्रपोर्शनल आहे टू द स्क्वेअर रूट ऑफ टेम्परेचर. सो जर टेम्परेचर इन्क्रीज झालं तर साऊंडची व्हिलॉसिटीसुद्धा इन्क्रीज होईल आणि ते फास्ट रीच होईल. मीन्स 0.1 सेकंड आपल्या ब्रेनमध्ये ते साऊंड असतं आणि ते इकोवालं साऊंड ह्या टाईमच्या आधीच आपल्याकडे येईल. सो फॉर इको टू बी हिअर्ड, द डिस्टन्स बिटवीन द रिफ्लेक्टिंग सर्फेस अँड द ऑब्झर्वर हॅज टू इन्क्रीज. नेक्स्ट, when is the reflection of sound harmful? So हे reflection of sound harmful कधी असू शकतं? So reflected sound of high intensity called as noise, as it is disturbing and harmful to ears. So असं रिफ्लेक्टेड साऊंड ज्याची इंटेन्सिटी खूप जास्त आहे त्याला आपण नॉईज बोलतो आणि ते आपल्या इयरसाठी हार्मफुल असतं. सो वेन साऊंड रिव्हर्बरेट, दॅट इज इट अंडरगो मल्टिपल रिफ्लेक्शन, पुअर क्वालिटी ऑफ साऊंड इज प्रोड्यूस. सो ह्याचा एक्झाम्पल तुम्हाला कुठे देऊ शकतं? फॉर एक्झाम्पल तुम्ही सिनेमा हॉल्समध्ये किंवा ऑडिटोरियम्समध्ये गेलात, सो तिथे जे असतं ते साऊंड, जर तुमची सीलिंग, दॅट इज सिनेमा हॉलची जी सीलिंग आहे ती जर फ्लॅट सरफेस असेल तर त्यामुळे काय होईल, साऊंड जे आहे ते मल्टिपल रिफ्लेक्शन होईल आणि जे सोर्समधून साऊंड प्रोड्यूस होते ते ऑडियन्सला क्लिअरली ऐकू नाही येणार. सो दॅट विल कॉज पुअर क्वालिटी ऑफ अ साऊंड. आणि त्यामुळेच साऊंड ॲब्झॉर्बिंग मटेरियल्स प्रेझेंट असतात इन द सिनेमा हॉल, लाईक चेअर्स, कर्टेन्स, कुशन्स, ते हे रिव्हर्बरेशन कमी करतात, दॅट इज मल्टिपल रिफ्लेक्शन्स कमी करतात. नेक्स्ट, सायन्स इन द सराउंडिंग. गोल घुंबट, इट स्टँड्स विथ द हाईट ऑफ 51 मीटर, डायामीटर 37 मीटर, विन 3 मीटर थिक वॉल्स. अँड हे किती डिस्टन्स कवर करत होतं? 700 स्क्वेअर मीटर. And it was constructed in 17th century in विजापूर in कर्नाटका. सो हे गोल घुंबटमध्ये काय खासियत आहे की इट हॅज अ सेंट्रल डोम विच स्टँड्स विदाउट एनी सपोर्ट. द साऊंड प्रोड्यूस हे इट गेट्स रिफ्लेक्टेड थ्रू आउट द डोम, प्रोड्यूसिंग द इको ॲट लीस्ट 7 to 8 times in a second. सो हे तुम्ही बघू शकता, ह्याची सीलिंग कशी आहे, एक डोम शेपची आहे आणि ह्याला काहीच सपोर्ट नाही आहे आजूबाजू. सो ह्यामध्ये काही साऊंड ॲब्झॉर्बंट मटेरियलसुद्धा नाही आहे. सो जे काही साऊंड प्रोड्यूस होईल ते कंटिन्युअसली याच्या सर्फेसेसला स्ट्राईक होईल. त्यामुळे आपल्याला ॲटलीस्ट 7 to 8 times इको ऐकू येतं. आणि जर सराउंडिंग क्वाईट असेल, म्हणजेच इफ द सराउंडिंग इनसाइड द आर्किटेक्चर आर व्हेरी क्वाईट, देन वी वुड हिअर द इको ॲटलीस्ट 7 to 8 times. सो असं हे डोम शेपचं असतं. सो this central dome is the main reason for the production of multiple echoes in Gol Ghumbat, and it acts as a reflector of sound. So I hope तुम्हाला इको काय असतं ते कळालं असेल. थँक्यू.